तर नमस्कार मित्रांनो, मी सौरभ तुमचं एडिगाथामध्ये स्वागत करतो. आज आपण बघणार आहे नेक्स्ट पार्ट, लाईफ प्रोसेसेस इन लिव्हिंग ऑर्गॅनिझम पार्ट 1चा. कालचा पार्ट तुम्हाला आवडला असेल तर आजच्या पार्टमध्ये आपण बघणार आहे काही नवीन टॉपिक्स. ठीक आहे, आजच्या पार्टमध्ये आपण बघणार आहे प्रोसेस ऑफ एनर्जी प्रोडक्शन थ्रू एरोबिक रेस्पिरेशन ऑफ कार्बोहायड्रेट्स, फॅट्स अँड प्रोटीन्स आणि लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स अँड एनर्जी प्रोडक्शन. तर जसं कालच्या पार्टमध्ये आपण बघितलं होतं की आपल्याला एनर्जी प्रोड्यूस करायची. ठीक आहे, तर मी तुम्हाला काय सांगितलं होतं, एनर्जी प्रोड्यूस करण्यासाठी सेल्युलर लेवल रेस्पिरेशन लागणार आहे. ठीक आहे, आता आज आपण तिथून कंटिन्यू करणार आहोत. जसं काल सांगितलं होतं मी तुम्हाला की एनर्जी प्रोड्यूस करण्यासाठी आपल्याला कार्बोहायड्रेट्स मधला जो ग्लुकोज आहे, वी नीड टू ऑक्सिडाइज दॅट ग्लुकोज. ठीक आहे, सो दॅट ग्लुकोज कॅन बी ऑक्सिडाइज्ड इन सेल्युलर लेवल रेस्पिरेशन. ठीक आहे, सो नाउ इन सेल्युलर लेवल रेस्पिरेशन यू कॅन सी देयर आर टू टाइप्स, दॅट इज एरोबिक रेस्पिरेशन आणि एनारोबिक रेस्पिरेशन. ठीक आहे, सो बेसिकली इन एरोबिक रेस्पिरेशन ऑक्सिजन इज नीडेड. एरोबिक रेस्पिरेशन मध्ये काय होतं, आपल्याला ग्लुकोज ऑक्सिडाइज करण्यासाठी ऑक्सिजन लागणार आहे आणि एनारोबिक रेस्पिरेशन टेक्स प्लेस इन ॲब्सेन्स ऑफ ऑक्सिजन. ठीक आहे, वेअर एरोबिक टेक्स इन प्रेझेन्स ऑफ ऑक्सिजन, एनारोबिक टेक्स प्लेस इन ॲब्सेन्स ऑफ ऑक्सिजन. एनारोबिक रेस्पिरेशन मध्ये ऑक्सिजन नसलं तरी पण ते ऑक्सिडाइज होतं. ठीक आहे, किंवा ब्रेकडाऊन होतो ग्लुकोज. आणि एरोबिक रेस्पिरेशन मध्ये ऑक्सिजन इज रिक्वायर्ड. ठीक आहे, तर आपला जो टॉपिक होता दॅट इज कार्बोहायड्रेट मधला जो ग्लुकोज आहे त्याला आपल्याला ऑक्सिडाइज करायचं आहे. सो वी नीड टू सी एरोबिक रेस्पिरेशन. वी नीड टू सी एरोबिक रेस्पिरेशन. सो बेसिकली इन एरोबिक रेस्पिरेशन ग्लुकोज इज ऑक्सिडाइज्ड इन 3 स्टेप्स. इन एरोबिक रेस्पिरेशन ग्लुकोज इज ऑक्सिडाइज्ड इन 3 स्टेप्स. 3 स्टेप्स मध्ये ग्लुकोज ऑक्सिडाइज होणार. कुठले? ग्लायकोलायसिस, ट्रायकार्बोक्सिलिक ऍसिड सायकल, इलेक्ट्रॉन ट्रान्सफर चेन रिएक्शन. ठीक आहे, सगळ्यात पहिले बघू आपण ग्लायकोलायसिस. सो ग्लायकोलायसिसचा अर्थच होतो ग्लुकोजचा ऑक्सिडेशन होणं किंवा ग्लुकोजचा ब्रेकडाऊन होणं. तर कसं होतंय ते मी तुम्हाला सांगतो. द प्रोसेस ग्लायकोलायसिस टेक्स प्लेस इन दी सायटोप्लाझ्म ऑफ दी सेल. तुम्हाला काल मी सेलचा डायग्राम काढून दाखवला होता. सेल असतो, न्यूक्लियस असतात, ह्याच्यात काही मायटोकॉन्ड्रिया असतात, तुम्हाला सांगितलं होतं मी. आणि जो रिमेनिंग पोर्शन, जो लिक्विड पोर्शन आहे सेल मधला, रिमेनिंग लिक्विड पोर्शन, त्याला आपण सायटोप्लाझ्म म्हणणार आहे. मग त्या प्लाझ्ममध्ये हा जो आहे प्रोसेस ग्लायकोलायसिस होतो. ठीक आहे, नाव ईच मॉलिक्यूल ऑफ ग्लुकोज इज ऑक्सिडाइज्ड इन 2 molecules of pyruvic acid, 2 molecules of ATP, 2 molecules of NADH2 and 2 molecules of water. काय म्हणलं मी तुम्हाला, जो प्रत्येक मॉलिक्यूल आहे कशाचा, ग्लुकोजचा, प्रत्येक मॉलिक्यूल ग्लुकोजचा ऑक्सिडाइज्ड होणार आहे. जसं मी दिले, ग्लुकोज इज ब्रेकडाऊन और ऑक्सिडाइज्ड इनटू कशामध्ये, त्याच्यातनं ऑक्सिडाइज ब्रेकडाऊन झाल्यावर काय भेटणार आपल्याला, 2 molecules of pyruvic acid, 2 molecules of ATP, 2 molecules of NADH2, 2 molecules of water. आता तुम्हाला याच्यातलं ATP आणि वॉटर माहिती असेल, NADH2 आणि पायरुविक ऍसिड माहिती नसेल तर मी तुम्हाला सांगतो काय असतं. ओके, सो पायरुविक ऍसिड जे आहे ते एक ऑर्गॅनिक ऍसिड आहे. पायरुविक ऍसिड काय, एक ऑर्गॅनिक ऍसिड आहे जे फॉर्म होतं जेव्हा ग्लुकोजला आपण ब्रेकडाऊन करतो. आणि NADH2 इज एन एन्झाईम. NADH2 एक एन्झाईम आहे जे प्रत्येक सेलमध्ये प्रेझेंट असतो. त्याचा फुल फॉर्म आहे निकोटिनामाइन एडिनाइन डायन्यूक्लियोटाइड. हे तुमच्या बुकमध्ये पण दिलं असेल. ठीक आहे, तर याचा फुल फॉर्म तुम्हाला सांगितलं मी. सो दिस इज एन एन्झाईम. NADH2 तुमचा एन्झाईम आहे. अजून एक एन्झाईम आहे FADH2, ते जे तुम्हाला पुढे येईल. ठीक आहे, पुढच्या प्रोसेसमध्ये येईल. सो आत्तापर्यंत तुम्हाला NADH2 कळलं. ठीक आहे, सो पायरुविक ऍसिड, ATP, NADH2 आणि वॉटर मॉलिक्युल्स, प्रत्येकाचे 2-2 मॉलिक्युल्स निघणार आहेत. ओके, आता पुढे काय होणार आहे, नाव दी 2 molecules, the molecules of pyruvic acid is then converted into 2 molecules of acetyl coenzyme A, is converted into acetyl coenzyme A. कशात कन्वर्ट होणार आहे, एसिटाइल कोएन्झाइम ए. आता तुम्ही म्हणाल की एसिटाइल कोएन्झाइम ए काय, परत एक नवीन टर्म आला. बेसिकली एसिटाइल कोएन्झाइम ए इज अ मॉलिक्यूल विच टेक्स प्लेस इन मेनी रिएक्शन. ठीक आहे, एसिटाइल कोएन्झाइम एक मॉलिक्यूल आहे जे बरेचसे रिएक्शन मध्ये भाग घेतो. ठीक आहे, अँड व्हॉट इज द रोल ऑफ द एसिटाइल कोएन्झाइम ए, रोल ऑफ एसिटाइल कोएन्झाइम ए टू ट्रान्सफर द एसिटाइल ग्रुप इन दी कर्ब सायकल और ट्रायकार्बोक्सिलिक ऍसिड सायकल. ठीक आहे, एसिटाइल कोएन्झाइमचा रोल काय आहे, एसिटाइल कोएन्झाइम काय करतो, ह्याच्यातील जो एसिटाइल ग्रुप असतो ना त्याला ट्रान्सफर करतो. कशात ट्रान्सफर करतो, हा जो सेकंड स्टेप आहे आपला जो आहे ट्रायकार्बोक्सिलिक ऍसिड सायकल किंवा कर्ब सायकल पण म्हणतात. या सायकलमध्ये त्या एसिटाइल ग्रुपला ट्रान्सफर करतो. कळलं तुम्हाला. आता जेव्हा एसिटाइल 2 molecules of acetyl coenzyme A is produced, then 2 molecules of NADH2 and 2 molecules of CO2 is also released. ठीक आहे, हा जो पायरुविक ऍसिड आहे ऑर्गॅनिक ऍसिड, जेव्हा तो
कन्वर्ट होतो. ठीक आहे, कशात कन्वर्ट होतो? 2 मॉलिक्युल्स ऑफ एसिटाइल कोएन्झाइम आहे आणि त्याच्यासोबतच 2 मॉलिक्युल्स ऑफ NADH2 आणि 2 मॉलिक्युल्स ऑफ CO2 रिलीज होणार आहे. कळलं तुम्हाला ग्लायकोलायसिस? आता आपण पुढे जाऊया ट्रायकार्बोक्सिलिक ऍसिड किंवा कर्ब सायकल पण म्हणतात त्याला. ठीक आहे, सो सेकंड स्टेप इज ट्रायकार्बोक्सिलिक ऍसिड सायकल और क्रेब्स सायकल और क्रेब्स सायकल. ठीक आहे, किंवा त्याला सिट्रिक सायकल पण म्हणतो. ठीक आहे, नाव दी एसिटाइल कोएन्झाइम ए फ्रॉम दी ग्लायकोलायसिस प्रोसेस. ग्लायकोलायसिस मध्ये जे एसिटाइल कोएन्झाइम ए होता, ओके, सो दोज मॉलिक्युल्स ऑफ एसिटाइल कोएन्झाइम ए enter the mitochondria, enter in the mitochondria. माइटोकॉन्ड्रिया मध्ये एंटर होणार आहे का? बिकॉज दी क्रेब्स सायकल और ट्रायकार्बोक्सिलिक ऍसिड सायकल इज ऑपरेटेड ऑन देम इन माइटोकॉन्ड्रिया. माइटोकॉन्ड्रिया मध्ये ही सायकल होणार आहे, क्रेब्स सायकल किंवा ट्रायकार्बोक्सिलिक ऍसिड सायकल. मग कोण एंटर करणार आहे? एसिटाइल कोएन्झाइम एंटर्स इन दी माइटोकॉन्ड्रिया. माइटोकॉन्ड्रियामध्ये एंटर करणार आहे आणि त्यांच्यावरती क्रेब्स सायकल चालणार आहे. ठीक आहे, नाव एसिटाइल पार्ट ऑफ दी एसिटाइल कोएन्झाइम ए, नीट लक्ष देऊन ऐका. एसिटाइल पार्ट ऑफ दी एसिटाइल कोएन्झाइम ए इज कम्प्लिटली ऑक्सिडाइज्ड इन दी क्रेब्स सायकल. जो एसिटाइल कोएन्झाइम ए तुम्हाला सांगितलं होता त्यातला जो एसिटाइल पार्ट आहे, त्यातला जो आहे एसिटाइल पार्ट दॅट इज कम्प्लिटली ऑक्सिडाइज, हा क्रेब्स सायकल मध्ये कम्प्लिटली ऑक्सिडाइज्ड होतो अँड सम ऑफ दी कंपोनेंट्स आर डिराइव्ड. तो ऑक्सिडाइज झाल्यावरती काय होणार आहे? काही कंपोनेंट डिराइव्ह होणार आहे. दोज आर CO2, H2O, NADH2, FADH2. ठीक आहे, एसिटाइल पार्ट जेव्हा एसिटाइल कोएन्झाइम जेव्हा माइटोकॉन्ड्रियामध्ये येतो त्यातला काय होणार आहे? एसिटाइल पार्ट हा कम्प्लिटली ऑक्सिडाइज्ड होणार आहे. त्यामुळे हे गोष्टी डिराइव्ह होणार आहेत. कुठले? CO2, H2O, NADH2, FADH2. आपल्याला ह्या गोष्टी भेटले, 4 गोष्टी. ठीक आहे, हे झालं तुमचं ट्रायकार्बोक्सिलिक ऍसिड सायकल. हे काय झालं तुमचं? ट्रायकार्बोक्सिलिक ऍसिड. आता इथून पुढे आपण बघणार आहे इलेक्ट्रॉन ट्रान्सफर चेन रिएक्शन. काय बघणार इथून पुढे? इलेक्ट्रॉन ट्रान्सफर चेन रिएक्शन. ओके, सो आपण आता बघूयात इलेक्ट्रॉन ट्रान्सफर चेन रिएक्शन. त्या अगोदर मी तुम्हाला FADH2 ह्याचा फुल फॉर्म सांगतो, विच इज फ्लॅविन एडिनाइन डायन्यूक्लियोटाइड. ठीक आहे, दिस इज ऑल्सो एन एन्झाइम प्रेझेंट इन दी सेल. आता तुम्हाला FADH2 आणि NADH2 कळालं असेल. ठीक आहे, याबद्दल डिटेल स्टडी तुम्हाला नेक्स्ट क्लासमध्ये, आता 10th मध्ये नाही, 10th मध्ये एवढंच दिलं तुम्हाला. ठीक आहे, सो व्हॉट डू वी मीन बाय इलेक्ट्रॉन चेन रिएक्शन? इलेक्ट्रॉन चेन रिएक्शन मध्ये काय होतं तर मी तुम्हाला सांगतो. जसं की ऑल दी मॉलिक्युल्स ऑफ FADH2 and NADH2, all the molecules of FADH2 and NADH2 takes part in this process. ठीक आहे, ह्या प्रोसेसमध्ये सगळे मॉलिक्युल्स म्हणजे तुम्ही ग्लायकोलायसिस बघितलं, ट्रायकार्बोक्सिलिक ऍसिड सायकल बघितलं किंवा क्रेब्स सायकल बघितलं, ह्या जे 2 प्रोसेस होते ह्याच्यातले जे FADH2 आणि NADH2 चे जे मॉलिक्युल्स होते फक्त तेच या पार्टमध्ये म्हणजे या रिएक्शनमध्ये पार्ट घेणार आहेत. ठीक आहे, सो दे टेक्स पार्ट इन दी electron transfer chain reaction and due to this 3 molecules of ATP plus water molecules is obtained from NADH2 and 2 molecules of ATP and water molecule is obtained from the FADH2. आता NADH2 आणि FADH2 काय करतो? इलेक्ट्रॉन चेन ट्रान्सफर रिएक्शन मध्ये पार्ट घेतो. ठीक आहे, पार्ट घेतल्यानंतर हा जो आहे NADH2 हा डिराइव्ह होतो. कशात डिराइव्ह होतो? 3 मॉलिक्युल ऑफ ATP, 3 मॉलिक्युल्स ऑफ ATP आणि काही वॉटर मॉलिक्युल. आणि FADH2 कशात डिराइव्ह होतो? 2 molecules of ATP and H2O molecule. ठीक आहे, and this process which is electron chain transfer process takes place in mitochondria only. माइटोकॉन्ड्रिया मध्येच ही प्रोसेस होते, कुठली? इलेक्ट्रॉन ट्रान्सफर चेन रिएक्शन. ठीक आहे, दस इन दी एरोबिक रेस्पिरेशन. एरोबिक रेस्पिरेशन इथं संपलाय आपला इलेक्ट्रॉन ट्रान्सफर चेन रिएक्शन मध्ये. इन दी एरोबिक रेस्पिरेशन ऑल ऑफ दी ग्लुकोज इज बीइंग ऑक्सिडाइज्ड. सगळ्या ग्लुकोज काय झालं आपला? ऑक्सिडाइज झालाय. तुम्ही ग्लायकोलायसिस मध्ये बघितलं असेल, त्याच्यात तुम्हाला पायरुविक ऍसिड भेटला, NADH2 भेटला होता आणि वॉटर मॉलिक्यूल आणि काय भेटलं होतं तुम्हाला? ATP. ठीक आहे, त्याच्यातलं ATP तर लागणार होतं म्हणून ATP ठेवला, बाकी सगळ्यांना कन्वर्ट केलं. ठीक आहे, पायरुविक ऍसिड CO एसिटाइल कोएन्झाइम ए मध्ये झाला. ठीक आहे, मग ते एसिटाइल कोएन्झाइम ए मधून काय भेटलं आपल्याला? NADH2. तो NADH2 आणि FADH2 शेवटच्या प्रोसेसमध्ये तुम्हाला ATP मध्ये फॉर्म झालेले आहेत. ओके, सो दी ग्लुकोज इज नाव कम्प्लिटली ऑक्सिडाइज्ड विथ सम मॉलिक्यूल ऑफ वॉटर अँड सम मॉलिक्यूल ऑफ कार्बन डायऑक्साइड. ठीक आहे, काही वॉटर मॉलिक्यूल आणि काही CO2 म्हणजे कार्बन डायऑक्साइड मॉलिक्यूल
प्लस सगळा जो ऑक्सिडाइज झालेला ग्लुकोज ATPच्या फॉर्ममध्ये, ठीक आहे, हे आपल्याला प्रोड्यूस झालेलं आहे. ओके, आपण आता काय बघितलं होतं, जे काय आपण कार्बोहायड्रेट्स कंझ्युम करतो त्यातला जो ग्लुकोज आहे त्याला ऑक्सिडाइज केलं. ठीक आहे, इफ दी कार्बोहायड्रेट्स इन आवर बॉडी इज इनसफिशियंट, म्हणजे जे तुम्ही जेवण जेवताय की म्हणजे तुमच्या बॉडीमध्ये जर कार्बोहायड्रेट्सच कमी असेल तर कसं ऑक्सिडेशन होणार आहे, किंवा कसं एरोबिक रेस्पिरेशन होणार आहे. सो बेसिकली इफ दी कार्बोहायड्रेट इज इनसफिशियंट इन दी ह्युमन बॉडी, कशामुळे होतं, एकतर फास्टिंग म्हणजे जे उपवास ठेवतो त्यामुळं, किंवा खूप वेळ भूक लागली आपल्याला त्यामुळं काय होतं, कार्बोहायड्रेट्स आपल्याकडे इनसफिशियंट आहे. सो इफ कार्बोहायड्रेट्स इज इनसफिशियंट देन प्रोटीन्स अँड लिपिड्स टेक्स प्लेस इन दी एरोबिक रिॲक्शन. प्रोटीन्स आणि लिपिड्स एरोबिक रेस्पिरेशनमध्ये भाग घेतात. ठीक आहे, सो बेसिकली लिपिड्स इज डिराइव्ड इन टू फॅटी ॲसिड्स. लिपिड्स जे आहे आपला तो फॅटी ॲसिड्समध्ये डिराईव्ह होतो किंवा ऑक्सिडाइज होतो, आणि प्रोटीन्स आर ऑक्सिडाइज और डिराइव्ड इन टू एमिनो ॲसिड्स. ठीक आहे, दीज प्रोटीन्स आर डिराइव्ड इन टू एमिनो ॲसिड्स. देन दी फॅटी ॲसिड्स ॲज वेल एज एमिनो ॲसिड्स, फॅटी ॲसिड्स आणि एमिनो ॲसिड्स बोथ आर डिराइव्ड इन एसिटाइल कोएन्झाइम ए प्लस एनर्जी. ठीक आहे, हे जे दोन्ही आहेत फॅटी ॲसिड्स आणि एमिनो ॲसिड्स, हे काय होणार आहेत, एसिटाइल कोएन्झाइम ए आणि एनर्जीमध्ये डिराईव्ह होणार आहे. ह्याच्यातल्या एनर्जीचा जर पार्ट घेणार आहे आपण, देन दिस एसिटाइल कोएन्झाइम ए इज अगेन सप्लाइड टू दी ट्रायकार्बोक्झिलिक ॲसिड, ज्याच्यातनं परत आपल्याला काय भेटणार आहे, NADH2 FADH2, जे परत या प्रोसेसमध्ये होऊन आपल्याला एनर्जी ऑप्टेन होईल. कळलं तुम्हाला? ठीक आहे, आता हे जे काही समजवलं मी तुम्हाला ह्याचा एक फ्लो चार्ट असेल. ठीक आहे, या फर्स्ट टॉपिकमध्ये तो फ्लो चार्ट आहे. सो तो फ्लो चार्ट एकदा ड्रॉ करतो आणि लास्ट एकदा समजून टाकतो तुम्हाला. ओके, सो बेसिकली हा तुमचा एनर्जी प्रोडक्शनचा एक फ्लो चार्ट आहे. ह्याच्यात तुम्हाला सगळं रिवाजन जाईल. ठीक आहे, जसं तुम्हाला सांगितलं होतं, जे काही कार्बोहायड्रेट्स आपण कंझ्युम करतो त्याचं ग्लायकोलायसिस म्हणजे ऑक्सिडेशन करायला, ग्लुकोजचं ऑक्सिडेशन, कार्बोहायड्रेट्समधलं ग्लुकोजचं ऑक्सिडेशन म्हणजे ग्लायकोलायसिस मधून आपल्याला पायरुविक ॲसिड भेटला होता. ठीक आहे, आता तो पायरुविक ॲसिड कन्वर्ट झाला होता कशात, ॲसिटाइल कोएन्झाइम ए, आणि तो ॲसिटाइल कोएन्झाइम ए आपण ट्रायकार्बोक्झिलिक ॲसिड सायकल किंवा क्रेब सायकलमध्ये टाकला. त्याच्यातून आपल्याला NADH2 FADH2 भेटला, जो की इलेक्ट्रॉन ट्रान्सफर चेनमध्ये गेला, आणि त्याच्यातून आपल्याला काय भेटलं, CO2 H2 आणि एनर्जी. कळला? हे जेव्हा आपण कार्बोहायड्रेट्स कंझ्युम केलं. ठीक आहे, इफ कार्बोहायड्रेट्स इज इनसफिशियंट, जसं सांगितलं तुम्हाला, कार्बोहायड्रेट्स कमी असेल तर काय होणार, एक तर लिपिड्स किंवा प्रोटीन्स, या दोन्ही गोष्टीमधून आपल्याला भेटणार आहे. लिपिड्समधून काय भेटतील, फॅटी ॲसिड्स, प्रोटीनमधून काय भेटतील, एमिनो ॲसिड्स. ठीक आहे, आता हे फॅटी ॲसिड्स आणि एमिनो ॲसिड्स परत ते डिराईव्ह होणार आहेत किंवा ऑक्सिडाइज होणार आहेत कशात, ॲसिटाइल कोएन्झाइम ए. परत ॲसिटाइल कोएन्झाइम हे जाणार हा तुमचा ट्रायकार्बोक्झिलिक ॲसिड किंवा क्रब सायकलमध्ये, आणि त्यातून परत तुम्हाला सेम लास्टला CO2 H2 आणि एनर्जी भेटणार आहे. सो हा होता आजच्या पार्टचे टॉपिक्स. ठीक आहे, सो आय होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मुलांपर्यंत शेअर करा, आणि नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून जावा. आपण भेटू नेक्स्ट पार्ट.